तातडीने भरती। चला मग काय बातमी आहे बघूया। राज्यात सध्या कोरोनाने थैमान घातले, त्याच्याशी मुकाबला करण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता सध्या जाणवत आहे। त्यासाठी राज्याचे महसूल व ग्रामविकास राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी वित्त विभागाला पदभरतीबाबत एक प्रस्ताव सादर केला आहे। त्यात आरोग्य विभागातील 5 संवर्गातील 10,127 पदे तात्काळ तातडीने भरण्याची मागणी केली आहे। या पदांची होणार भरती। कोणती कोणती पदे आहेत चला बघूया। राज्यात कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने हाहाकार माजवलाय। सरकारतर्फे त्याला थोपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत। मात्र आरोग्य कर्मचाऱ्यांची रिक्त पदं असल्यामुळे यंत्रणेसमोर अनेक अडचणी उभ्या ठाकल्या आहेत। या अडचणी दूर करण्यासाठी राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी वित्त मंत्रालयाकडे एक प्रस्ताव सादर केला आहे। त्यात जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्य कर्मचाऱ्यांची 10,127 पदे भरण्यासाठी प्रस्ताव सादर केला आहे। एकूण 5 संवर्गातील पदांची भरती। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद अंतर्गत 10,127 आरोग्य कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे। त्यात तंत्रज्ञ, औषध निर्माता, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि आरोग्य पर्यवेक्षक अशा 5 संवर्गातील पदांची ही भरती असणार आहे। मान्यता मिळताच भरती प्रक्रिया तातडीने सुरू होणार। कोरोनाच्या प्रादुर्भावावर शासनाकडून प्रभावी हाताळणी व नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने 10,127 पदे भरण्याबाबतचा प्रस्ताव ग्रामविकास विभागामार्फत वित्त मंत्र्यांच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे। या प्रस्तावाला ग्रामविकास आणि वित्त मंत्र्यांची मान्यता मिळाल्यानंतर तातडीने पदभरती सुरू होणार आहे। यात मित्रांनो आपण 2019 मध्ये भरलेले जिल्हा परिषद अंतर्गत महापोर्टलद्वारे जे आपण अर्ज केले होते त्यासुद्धा या पदांचा यामध्ये समावेश असणार आहे। आरोग्य विभागाच्या पदभरती संदर्भात आणखी काही अपडेट असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा।